नमस्ते, मैं स्ट्रॉबेरीचा ज्यूस बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. स्ट्रॉबेरी 1 वाटी घेतल्या म्हणजे 5-6 स्ट्रॉबेरी होते. त्याचं वरचं देठ काढून आहे ना पाण्यामध्ये स्वच्छ धुवून मी आता तुकडे करून घेतले आहे. आणि याच्यासाठी 2 चमचे साखर घ्यायची आहे, अर्धा कप पाणी घ्यायचं आहे, थोडासा मीठ घ्यायचा आहे, अर्ध्या लिंबूचा ज्यूस घ्यायचा आहे आणि हे 3 बर्फाचे खडे घेतले आहेत. आता मी पहिली स्ट्रॉबेरी घेते. हे मिक्सरचा भांडा घेतलाय मोठा, त्याच्यामध्ये थोडं अर्धा कप पाणी, हे बर्फाचे 3 तुकडे घेतले छोटे छोटे आणि 2 चमचे आहेत ना साखर घ्यायची आहे. हे 2 चमच्यात साखर आहे. थोडासा चिमटीवर मीठ टाकायचं आहे आणि अर्ध्या लिंबूचा ज्यूस. आता हे आपल्याला आहे ना मिक्सरला लावून घ्यायचं आहे बारीक करून. स्ट्रॉबेरीचा ज्यूस एकदम मस्त छान झालेला आहे. असं तुम्ही पण बनवा. आता गरमी आली आहे आणि मस्तपैकी ज्यूस प्या.